एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरानं वाहताना दिसून येत आहेत। मागच्या 10 दिवसात राजकीय क्षेत्रात बऱ्याच उलाढाली झाल्या, त्यातच एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदासाठी निवड झाली आहे आणि निवडणुकीच्या रखडलेल्या कामांना खऱ्या अर्थानं वेग आलाय। आता मात्र राज्यात कोणाला कुठलं पद मिळणार आणि कुठल्या पदासाठी नेत्यांमध्ये चुरशीचा सामना रंगणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय। रत्नागिरी जिल्ह्याचे आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सरकारकडून विधानसभा अध्यक्ष पदासाठी होणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरलाय। त्यामुळे आता ही लढत अजून चुरशीची होते का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय। यावेळी काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, धनंजय मुंडे आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व नेते मंडळी उपस्थित होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।